वेलकम टू ऑल व्यूअर्स एंड सब्सक्राइबर्स व्यूअर्स आणि सब्सक्राइबर यांचं इजी इंग्लिश या YouTube चॅनलला स्वागत आहे. कोविड पॅन्डेमिकचा विचार करता आज विद्यार्थी घरी बसले आहेत. या विद्यार्थ्यांना इंग्रजी भाषेचे ज्ञान व्हावं, इंग्रजी भाषा सोप्या पद्धतीने समजावी यासाठी या चॅनलच्या माध्यमातून इजी इंग्लिश वर्कशॉप हे आपल्यासाठी आम्ही घेऊन आलो आहोत. या वर्कशॉपच्या माध्यमातून विद्यार्थ्यांमध्ये भाषेबद्दल इंग्रजी भाषेबद्दल सकारात्मक दृष्टिकोन विकसित व्हावा हा त्यामागचा प्रमुख उद्देश आहे. या भाषेला किती महत्व आहे आम्ही स्टेप बाय स्टेप या चॅनलच्या माध्यमातून आपल्यापुढे मांडणार आहोत. तर सर्वप्रथम इझी इंग्लिश वर्कशॉपची संकल्पना समजून घ्या. या वर्कशॉपमध्ये आपण एकूण 4 ग्रुप तयार केलेले आहे. पहिला ग्रुप हा बेसिक इंग्लिश ग्रुप असेल. या बेसिक इंग्लिश ग्रुपला हा अनलिमिटेड आहे, म्हणजेच हा बेसिक या अर्थाने की ज्यांना इंग्रजी वाचता येत नाही, लिहिता येत नाही, हा प्रमुख उद्देश या बेसिक इंग्लिश ग्रुपचा आहे. या ग्रुपच्या माध्यमातून सर्वप्रथम आपण हँडरायटिंग संदर्भातील व्हिडिओज आपल्यापुढे मांडू. या ठिकाणी अक्षरलेखन सरावाला किती महत्व आहे तिथून आपली सुरुवात होणार आहे. त्यानंतर अल्फाबेट्स मुळाक्षरे, कॅपिटल लेटर, स्मॉल लेटर्स या संदर्भात मार्गदर्शन केलं जाईल. त्यानंतर आर्टिकल्स, उपपदे याबद्दल मार्गदर्शन केलं जाईल. इंग्रजी भाषेतील वॉवेल्स, स्वर किती प्रमाणात आहेत आणि लेटर वाईज एक अभिनव संकल्पना आपल्यापुढे मांडणार आहोत. वन लेटर, टू लेटर, त्यानंतर कॉन्सनंट व्यंजन असतील त्याच्यामध्ये पण लेटर वाईज वन लेटर, टू लेटर, थ्री लेटर, फोर लेटर. त्यानंतर सब्जेक्ट म्हणजे कर्ता याचा अतिशय बेसिक भागातून आपल्याला परिचय केला जाईल. त्यानंतर प्रोनाउन्स असतील, सर्वनामे असतील, हा त्या ठिकाणी परिचय केला जाईल. त्यानंतर ऍक्शन वर्ब्स, दैनंदिन जीवनामध्ये आपल्याला ज्या क्रियापदांची गरज भासते ते ऍक्शन वर्ब्स आपल्यापुढे मांडले जातील. आणि त्यानंतर सर्वात महत्वाचं, आपल्याला प्रत्येकाला इंग्रजी भाषेमध्ये आपलं नाव लिहिता यावं, सही करता यावी यासाठी विशेष प्रयत्न केले जातील. त्यानंतर काही बांधव आहेत की ज्यांना बँकेमध्ये गेल्यानंतर पैसे कसे भरावेत, कसे काढावेत याची आयडिया नसते किंवा त्यांना त्याचा फॉर्म किंवा त्याचा फॉर्मॅट कळत नाही, तो फॉर्मॅट आणि तो फॉर्म देखील आपल्या पुढे एक्सप्लेन केला जाईल, स्पष्ट केला जाईल. त्यानंतर गुड हॅबिट्स, चांगल्या सवयी आपल्या पुढे त्या ठिकाणी मांडल्या जातील. या कोर्सला तिसरी चौथी पासून विद्यार्थ्यांना प्रवेश दिला जाईल. त्यानंतर जे सिनियर सिटीजन आहेत, ज्यांना शिक्षण घेण्याची इच्छा होती पण शिक्षणाच्या पलीकडे ते चालले गेलेत, अशांना परत शिक्षण प्रवाहामध्ये आणण्यासाठी त्या ठिकाणी प्रयत्न केला जाईल. आणि सिनियर सिटीजन साठी हा ग्रुप याच्यासाठी महत्वाचा आहे की ज्यांना इंग्रजी भाषा ही पहिल्यापासून सुरुवात करायची आहे शिकण्याची, त्यांच्यासाठी हा पहिला ग्रुप त्या ठिकाणी आम्ही इंट्रोड्यूस केला आहे. या ग्रुप संदर्भात तुम्हाला याची PDF या संदर्भातील सर्व माहिती डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये देण्यात येईल. वर्कशॉपचा सेकंड ग्रुप जो असेल तो एलिमेंटरी इंग्लिश ग्रुप असेल. ह्या ग्रुपचा उद्देश त्या ठिकाणी वाचकांमध्ये आणि हा ग्रुप विशेष करून 5वी ते 6वीच्या विद्यार्थ्यांसाठी प्रमोट केलेला असेल. या ग्रुपमध्ये त्या ठिकाणी अक्षरलेखन सराव हँडरायटिंग पासून सुरुवात होईल. त्यानंतर अल्फाबेट्स मध्ये कॅपिटल लेटर, स्मॉल लेटर याच्या परत एकदा आपण सराव करून घेऊया. त्यानंतर 14 खडी या ठिकाणी इंट्रोड्यूस करण्यात आली आहे. आतापर्यंत आपण 12 खडी ऐकली असेल पण त्या ठिकाणी 12 खडी अधिक 2 नवीन शब्दांचा त्या ठिकाणी समावेश करण्यात आला. 14 खडी त्या ठिकाणी आपण समजून घेऊया. त्यानंतर वॉवेल्स मध्ये वन लेटर, टू लेटरचे स्वर आपण समजून घेऊया. कॉन्सनेंट मध्ये आपण साधारणपणे वन लेटर, टू लेटर, थ्री लेटर, फोर लेटर असे 4 लेटर वाईज शब्द आपण समजून घेऊया. त्यानंतर स्वतःचं नाव इंग्रजीमध्ये लिहिता येणं, इंग्रजीमध्ये सही करता येणं या वर्कशॉपचा हा प्रमुख आणि प्रामुख्याने हा उद्देश आहे. त्यानंतर आर्टिकल्स AN हे इनडेफिनेट आर्टिकल याचा आपण सराव करून घेऊ. त्यानंतर नंबर्स, संख्या 1 to 100 ठेवण्याच्या सोप्या पद्धती, लक्षात ठेवण्याच्या सोप्या पद्धती त्या ठिकाणी सांगण्यात येतील. त्यानंतर पार्ट्स ऑफ स्पीच मधील 84 शब्द जे आपल्याला दैनंदिन जीवनामध्ये पुस्तकामध्ये इंग्रजी वाचताना, ऐकताना, लिहिताना आपल्याला नेहमी त्याची गरज भासते असे 84 शब्दांचं त्या ठिकाणी कलेक्शन करून, संग्रह करून आपल्याकडे घेऊन आलो आहोत. आणि लेटर वाईज पद्धतीने हे शब्द समजून घेण्यासाठी त्या ठिकाणी प्रयत्न केला जाईल. हा सेकंड ग्रुपचा प्रमुख उद्देश आहे.
इजी इंग्लिश वर्कशॉपचा जो थर्ड ग्रुप आहे त्या ठिकाणी एलिमेंटरी इंग्लिश ग्रुप असेल, सातवी तर आठवीच्या आगळ असेल. यामध्ये प्रामुख्याने तोच उद्देश आहे की इंग्लिश वाचन लेखन कौशल्य विकसित करणं. यामध्ये सर्वात महत्वाचे डेफिनेट आर्टिकल निश्चित उपपद या ठिकाणी इंट्रोड्यूस करण्यात आलेला आहे. यामध्ये लगभग 23 डेफिनेट आर्टिकल द चे उपयोग सांगण्यात येतील. त्यानंतर पार्ट्स ऑफ स्पीच एकूण 8 याच्या सराव त्या ठिकाणी करून घेण्यात येईल. त्यानंतर सर्वात महत्वाची कन्सेप्ट, कुठलीही भाषा शिकण्यासाठी आपल्याला टेन्स आवश्यक असतो, काळ आवश्यक असतो. ही काळ शिकण्याची सोपी पद्धत कर्मामध्ये फक्त बदल करून, ऑब्जेक्टमध्ये बदल करून आपण त्या ठिकाणी शिकूयात. त्यानंतर छोटे छोटे पॅरेग्राफ्स असतील, वाक्य कसे तयार करावे याबद्दल मार्गदर्शन केलं जाईल. व्हॉइस प्रयोग या ठिकाणी ह्या ग्रुपला इंट्रोड्यूस करण्यात आलेला आहे. त्यानंतर 13 प्रकारचे वाक्य व्हॉइसचे आपण शिकणार आहोत. यानंतर डिग्रीमध्ये आपण डिग्रीचा परिचय करून घेऊ, त्यात पॉझिटिव्ह डिग्री, कंपॅरेटिव्ह डिग्री, सुपरलेटिव्ह डिग्री. चौथा ग्रुप ऍडव्हान्स इंग्लिश ग्रुप, जो 9वी पासून तर 12वी पर्यंतचे विद्यार्थी यामध्ये सहभागी होऊ शकतात. यामध्ये या टॉपिक मधील या ग्रुप मधील सर्वात महत्वाचं वैशिष्ट्य म्हणजे वर्ड फॉर्मेशन, शब्द निर्मिती कशा पद्धतीने होते या संदर्भात मार्गदर्शन केले जाईल. फॉर्मेशन ऑफ प्रिफिक्सेस आणि फॉर्मेशन ऑफ सफिक्सेस म्हणजे शब्दाच्या सुरुवातीला येणारे शब्द आणि शब्दाच्या शेवटी येणारे नेहमी येणारे शब्द याचा परिचय आपण करून घेऊ. त्यानंतर आर्टिकल्स च्या या ठिकाणी तुम्हाला इंट्रोडक्शन केलं जाईल. डेफिनेट आर्टिकल संदर्भात मार्गदर्शन केलं जाईल. पार्ट्स ऑफ स्पीच चे 1 ते 8 संपूर्ण प्रकार आपल्याला शिकवण्यात येतील. त्यानंतर टेन्स म्हणजे त्या ठिकाणी काळ आपण समजून घेऊया, त्यातला सरळ आणि सोपा उपयोग म्हणजे ऑब्जेक्ट कर्मामध्ये बदल करून आपण टेन्स शिकूयात. त्यानंतर व्हॉइसचे 13 प्रकार आपण त्या ठिकाणी शिकणार आहोत. सर्वात महत्वाचे काइंड्स ऑफ सेंटेन्स, वाक्याचे प्रकार, मग ते असरेटिव्ह सेंटेन्स असो, इंट्रोगेटिव्ह सेंटेन्स असो, एक्सक्लेमेटरी सेंटेन्स असो, इम्पेरेटिव्ह सेंटेन्स असो, ट्रान्सफॉर्मेशन डिग्री असो, आणि सर्वात महत्वाचं की ज्याची आपण वाट बघत आहोत स्पीकिंग स्किल संदर्भात या ऍडव्हान्स ग्रुप मध्ये आपल्याला काही छोटे छोटे टिप्स आपल्याला देण्यात येतील की हाऊ टू स्पीक गुड इंग्लिश, हाऊ टू स्पीक गुड इंग्लिश विथ कॉन्फिडंट या संदर्भात आपल्याला मार्गदर्शन केले जाईल. म्हणून या वर्कशॉपचा लाभ घेण्यासाठी सोपी प्रक्रिया आहे. पहिला ग्रुप बेसिक इंग्लिश ग्रुप, सेकंड एलिमेंटरी इंग्लिश ग्रुप, थर्ड इंटरमिजिएट इंग्लिश ग्रुप आणि फोर्थ ऍडव्हान्स इंग्लिश ग्रुप. आपल्या आवडीचा ग्रुप आपल्या स्टँडर्ड प्रमाणे आपल्याला ठरवायचा आहे. म्हणून या इझी इंग्लिश वर्कशॉप जो फक्त 1 रुपयामध्ये या ठिकाणी इंट्रोड्यूस केलेला आहे, कोरोना पॅन्डेमिक मध्ये एक अभिनव संकल्पना आपल्या पुढे मांडण्याचा प्रयत्न केला आहे आणि समाजामध्ये इंग्रजी भाषे संदर्भात एक सकारात्मक साऊंड ऍटमॉस्फियर निर्माण करण्यासाठी प्रयत्न करणार आहोत. म्हणून या वर्कशॉपला, या वर्कशॉप मध्ये जे टॉपिक्स आहे सर्वांपर्यंत पोहोचवण्यासाठी, हा व्हिडिओ सर्वांपर्यंत पोहोचवण्यासाठी मला आपल्या सपोर्टची गरज आहे. याला शेअर करा जास्तीत जास्त, म्हणजे गरजू विद्यार्थ्यांपर्यंत, गरजू जे आहेत ज्यांना इंग्रजी शिकायची सुरुवात करायची आहे अशांसाठी हा वर्कशॉप अतिशय महत्वाचा आहे. म्हणून या वर्कशॉपला 24 जून गुरुवार या दिवशी सुरुवात होणार आहे. म्हणून या वर्कशॉपचा लाभ घ्यायला विसरू नका. थँक्यू व्हेरी मच.